कॉम्बिनेशन. एक किशन सुजल आणि ग्रुपला रिक्वेस्ट करणार आहे, त्यांना मी सॉन्ग पूर्ण रेडी मास्टर जय जगन्नाथ. आजी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने मी त्यांना अनाऊन्स करते. यहाँ से अपना प्लॉट शुरू होता है नया प्लॉट.
से हाय जय जगन्नाथ तो आम दांडिया सरी गला तो आम चलू आज हूँ ब्लू कलर एंड आज लॉन्ग स्कर्ट डे थिला सो आई एम इन दैट गेटअप माही से हाय चलो सी यू अगेन बाय बाय